सुरू असलेल्या कान चित्रपट महोत्सवात गोज टू कान विभागात 5 भारतीय चित्रपटांना संधी मिळाली आहे. भारतीय चित्रपट विकास महामंडळाच्या वतीने फिल्म बाजार आयोजित केला जातो. दक्षिण आशियाई क्षेत्राला हा सर्वात मोठा चित्रपट बाजार असून याद्वारे प्रतिभावान चित्रपटकारांचा शोध घेऊन त्यांना आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर संधी देण्यात येते. गोज टू कान या विभागात तरुण दिग्दर्शकांच्या चित्रपटांना संधी मिळाली आहे. फिल्म बाजार वर्क इन प्रोग्रेस लैब मध्ये होती, सिलेक्ट झाली होती, ज्याच्यात 5 फिल्म सिलेक्ट होतात आणि त्यांचे पोस्ट प्रोडक्शन बद्दल मेंटरशिप होते आणि आम्ही ते फिल्म मध्ये चेंजेस करून मग ते आम्ही फिल्म रेडी करतो. मग त्याच्यामुळे आम्ही आता गोज टू कॅन सेक्शन मध्ये पण सिलेक्ट झालोय आणि म्हणून ते आमची फिल्म घेऊन इथं आलोय. कान्समध्ये येणं हे फिल्म मेकर्ससाठी खूप अपॉर्च्युनिटीस्टिक असतं आणि एवढं जे स्पेशली इंडिपेंडंट फिल्म मेकर्स इंडियाचे जे आहेत ज्यांना ऑलरेडी एवढं स्ट्रगल असतं फिल्म बनवायसाठी, तर इथं येऊन आमची फिल्मची जी आम्ही मार्केटिंग करणार ते आम्हाला खूप हेल्प होणार म्हणून हे एक एकदम इम्पॉर्टंट प्लॅटफॉर्म आहे आमच्यासाठी. फिल्म बाजार वर्क इन प्रोग्रेस लॅब फिल्म बाजारची एक खूप मोठी इम्पॉर्टंट सेक्शन आहे. त्या सेक्शनमध्ये आम्ही फिल्म्सच्या पोस्ट प्रोडक्शनमध्ये असतात त्यांना सिलेक्ट करतो आणि फक्त 5 फिल्म सिलेक्ट होतात त्याच्यातल्या अँड इट इज ते ऑल ओव्हर इंडियामधून होतात. गोज टू कॅन मध्ये आम्ही यावेळेस टायअप केलं कारण की आम्हाला वाटलं की या फिल्म्सला थोडं इंटरनॅशनल एक्सपोजर मिळायला पाहिजे म्हणून आम्ही या 5 वर्क इन प्रोग्रेसच्या फिल्म्स कॅन मार्शेड्युबलवर टायअप करून त्यांना घेऊन आलो आहोत तिथे. आणि यावेळेस जेव्हा आम्ही मार्शेबद्दल टायअप केलं आम्ही हा विचार करूनच केला की या 5 फिल्म्स मेकरला एक एक्सपोजर द्यायला पाहिजे कारण की हे सगळे नवीन फिल्म मेकर्स आहेत आणि त्यांची ही पहिली फिल्म आहे.